Berani. Habis 5 minit ulia. Habis 5 minit ulia mai. Main mode putih. Sir, what is the masala? बस मामू इसका ना मत बस मार के दे आ तू ही मोड़ तला ले मोड़ आज पीटी सर येईल ना या ते माहिती उले असं हा ते माहिती ते कर रे तू तोंडा उले बेस्ट उले रे आता येईल आता ते काट रे ते काट आय आणि पाना पोती रे बिस्नी ते स्वतः कोण आणि काही सांगता कोण आहे गमने नु सारखे इसका अंदर इसका सर को इले मेवले ये हम पेना डिशन में मार्क पॉइंट को तने का सांगता उले ये आज सन इंगा कोण कोंकणी उलोवचना ही इंग्लिश क्लास ओके एक म्हणते सांग ही इंग्लिश क्लास तू इन कोंकणी उलयता आयसो हिंग कोण येवपाना कितें कोण कोंकणी उलोवपाना बरे आले ही इंग्लिश क्लास तू कोंकणी उलयता मागीर लास्ट तू कोण उलयता तू कोंकणी उलयता आयसान कोंकणी फकत आयसान इंग्लिश उलयतलो त्या कित म्हणपाचे आयसन कोणूच इंग्लिश उलोवपाना सगळे कोंकणी उलयतले